नमस्कार, डिजिटल ॲग्रो अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, जी म्हणजे हवामान अपडेटची, पावसाळा अपडेटची आणि मान्सूनच्या अपडेटची. तर मान्सून कुठपर्यंत आला आहे? महाराष्ट्रामध्ये पावसाला अत्यंत तुफानी सुरुवात झालेली आहे, अनेक ठिकाणी अवकाळी पाऊससुद्धा आपल्याला बघायला मिळतो आहे. तर महाराष्ट्रातील पावसाचे चित्र काय आहे, तसेच मान्सून पूर्णपणे कधी महाराष्ट्रात दाखल होणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता या व्हिडिओला तुम्हाला बघायचं आहे, जेणेकरून सर्व माहिती जी आहे, सर्व पावसाची अपडेट आहे, ती तुम्हाला अचूकपणे कळून येईल. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल, तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन हवामानाबाबतचे अपडेट्स सर्वात आधी मिळत जातील. तर चला, वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर मान्सून जो आहे तो यावर्षी 6 दिवस अगोदरच जो आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये दाखल झालेला आहे. गेल्या 24 तासातच बंगालच्या उपसागरामध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि या मान्सूनचा प्रभाव जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आता आपल्याला दिसून येतो आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक भागात आपल्याला मुसळधार पाऊस बघायला मिळतो आहे, अवकाळी पाऊस बघायला मिळतो आहे, सोसाट्याच्या वाऱ्यासह तसेच मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटासह या पावसाची सक्रियता आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. जो नैऋत्य मोसमी वारे आहे ते आता बंगालच्या उपसागरातून थेट महाराष्ट्राकडे त्यांची जी आहे त्यांचा प्रवास चाललेला आहे. नैऋत्य जो मान्सून आहे तो मान्सून आता बंगालच्या उपसागरातून पुढे सरकण्यास सज्ज झालेला आहे. हळूहळू हा जो बंगालच्या उपसागरातील मान्सून आहे हा केरळात दाखल होणार आहे. तर केरळमध्ये हा मान्सून जो दाखल होणार आहे तो म्हणजे 27 मेला 27 मे रोजी केरळमध्ये आपल्याला नैऋत्य मान्सून जो आहे, नैऋत्यवर मान्सून तो आपल्याला केरळमध्ये दाखल झालेला दिसेल. आणि 27 मे नंतर 72 तासांमध्ये जो आहे तो आपल्याला मान्सून महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेला दिसणार आहे. तेव्हा आपल्याला पूर्ण मान्सूनचा पाऊस जो आहे तो महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. 72 तासांमध्ये म्हणजेच की 1 जूनपर्यंत आपल्याला मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला दिसेल, ज्याची आपण सर्व आतुरतेने वाट पाहतोय तो मान्सून आपल्याला 1 जूनला महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला दिसेल. आणि यावर्षीचा जो मान्सून आहे तो 4 दिवस अगोदर आपल्याला दाखल झालेला दिसणार आहे. त्यामुळे यावर्षीचा जो पावसाळा आहे तो अतिशय चांगला पावसाळा राहणार आहे. जून महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना कपाशीची पेरणी करायची आहे किंवा इतर कुठल्या पेरण्या करायच्या आहेत त्यांनी कामाला लागणे गरजेचे आहे, कारण जून महिन्यामध्येच आपल्याला भरघोस पाऊस यावेळेस बघायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी तसे नियोजन करून ठेवावे. तर हा जो मान्सून आहे हा मान्सून आता सद्यस्थितीमध्ये बंगालच्या उपसागरातून जो आहे तो हळूहळू केरळकडे वळतो आहे. केरळकडनं जो आहे त्याची वाटचाल उत्तरेकडे होऊन उत्तरेकडून तो महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. महाराष्ट्रामध्ये आधी कोकण किनारपट्टीवर दाखल होऊन कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला अतिशय जोरदार आणि मुसळधार पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर हळूहळू कोकण किनारपट्टीवरनं पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि सर्वात शेवटी विदर्भामध्ये हा मान्सून दाखल झालेला दिसेल. विदर्भामध्ये प्रवास करेस्तोळ मान्सूनला 11 जून एवढा वेळ लागेल. 11 जूनपर्यंत सर्व विदर्भामध्ये मान्सून आपल्याला दाखल झालेला दिसेल. तर अशा प्रकारे जे आहे, अशा प्रकारे मान्सूनची वाटचाल आहे, मान्सूनची अपडेट आहे. आता जो मान्सून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल झालेला आहे त्याचा नेमका महाराष्ट्रामध्ये काय परिणाम होतो आहे ते सुद्धा आपण बघूया. तर वऱ्हाडामध्ये जे आहे विदर्भामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळतो आहे. या अवकाळी पावसामुळे अनेक पिकांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. वऱ्हाडातील जे जिल्हे आहेत ते म्हणजे अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये काही भागांमध्ये जे आहे अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. याच्यामध्ये जे आहे
अकोला जिल्ह्यात येल्लारा गावातील काही गावांमध्ये पिकांचे सुद्धा नुकसान झाले. वाशिम जिल्ह्यात रिसोड तालुक्यात बाजार समितीत शेतमाल भिजल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले. अशा प्रकारे अनेक नुकसान आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाले. त्यानंतर जे केळी, टरबूज, पपई, कांदा, हळद, आंबा, संत्रा आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाले, त्यामुळे अनेक त्या ठिकाणी लोकांना त्रास सहन करावा लागला आहे. अनेक रस्त्यांवरती झाडे कोसळून त्या ठिकाणी वाहतूकसुद्धा ठप्प झालेली आहे. अनेकांच्या घरांनासुद्धा त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अनेक नद्यांना पूरसुद्धा आलेला आहे अवकाळी पावसामुळं. त्यामुळं या अवकाळी पावसाचं प्रमाण आता वाढलेलं आहे वराळात असून त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा हे आपल्याला प्रमाण बघायला मिळेल. आणि हा अवकाळी पाऊस जो आहे तो विजेच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह अतिशय सोसाट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. वादळी वाऱ्यासह या पावसाची सक्रियता जी आहे ती सक्रियता आपल्याला बघायला मिळतीय. बंगालच्या उपसागरामध्ये जे आहे तो कमी दाबाचा पट्टा तीव्र होतोय, तसेच मान्सूनसुद्धा तीव्र होत चाललेला आहे. त्यामुळं हे सर्व जे आहे आपल्याला महाराष्ट्रामध्ये चित्र बघायला मिळते. आता आपण बघू शकाल अनेक भागामध्ये, विदर्भच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला वारा सुटताना दिसतोय. त्यानंतर मेघगर्जनेचा सुद्धा प्रभाव त्या ठिकाणी दिसतोय. विजेचा कडकडाटसुद्धा त्या ठिकाणी दिसतोय. काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी आपल्याला हलका पाऊस बघायला मिळतोय. तर हा सर्व जो आहे तो मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव आहे. एकदा का मान्सून दाखल झाला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हा गारून जाईल, संपूर्ण महाराष्ट्र आनंदून जाईल. आता आपण सद्यस्थितीमध्ये बघू शकतो की तापमानामध्ये अतिशय वाढ झालेली आहे आणि ह्या तापमान जे आहे सर्वांना या तापमानाने त्रासून टाकलेलं आहे. अतिशय त्या ठिकाणी गरमीचे प्रमाण वाढलेले आहे. आता गरमीचे प्रमाण वाढल्याचं कारण असंच की काही भागांमध्ये पाऊस होतोय, त्यामुळं बाकी भागांमध्ये आपल्याला गरमी बघायला मिळतीय. गरमीचं प्रमाण वाढलेलं आहे, तापमान वरून वाढतंय. तापमानसुद्धा 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत अनेक ठिकाणी पोहोचलेलं आहे. विदर्भामध्ये या तापमानाचे आणखीनच अतिशय वाढ झालेली आहे. अनेक ठिकाणी 47 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचलेलं आहे. तर आता या तापमानातून सुटका होण्यासाठी अनेकांचे जी नजर आहे, अनेकांना जी आशा लागलेली आहे ती म्हणजे मान्सून दाखल होण्याची आणि पावसाची. तर ही सर्वांसाठी एक आनंद वार्ता आहे की अनेक भागांमध्ये पाऊस सक्रिय झालेला आहे, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच आपल्याला मान्सून जो आहे तो मान्सून दाखल झालेला दिसेल आणि आपणा सर्वांना जो आहे तो मान्सून सुखावून टाकेल. तर मान्सून जो दाखल होणार आहे तो मी एकदा पुन्हा तुम्हाला सांगतो केव्हा दाखल होणार आहे. तर मान्सून जो दाखल होणार आहे आता सद्यस्थितीमध्ये आपण बघू शकता मान्सून जो आहे तो आहे बंगालच्या उपसागरामध्ये. बंगालच्या उपसागरामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. हळूहळू मान्सूनची वाटचाल जी आहे ती उत्तरेकडे होत चाललेली आहे. म्हणजेच की हळूहळू मान्सून आपल्याला सक्रिय झालेला दिसेल तो म्हणजेच की केरळमध्ये. तर केरळमध्ये केव्हा सक्रिय झालेला दिसेल, तर केरळमध्ये हा मान्सून सक्रिय झालेला दिसेल आपल्याला 27 मेला केरळमध्ये मान्सून दाखल होणार. 27 मेला केरळमध्ये दाखल झाल्यानंतर ह्या मान्सूनची वाटचाल परत उत्तरेकडे होईल आणि येत्या 72 तासांमध्ये हा मान्सून आपल्याला दाखल झालेला दिसेल तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये. 72 तासांमध्ये म्हणजेच की 1 जूनपर्यंत हा मान्सून आपल्याला महाराष्ट्रात दाखल झालेला दिसेल आणि 1 जूनला खरंच पाहता आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा पाऊस सुरू होईल. अनेक शेतकरी वर्ग आनंदून जाईल, अनेक सर्व महाराष्ट्रातील जनता आनंदून जाईल, सुखावून जाईल आणि त्याच्यानंतर हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मान्सून पसरेल. आधी कोकण किनारपट्टी, नंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर उत्तर महाराष्ट्र, नंतर मराठवाडा आणि सर्वात शेवटी विदर्भ. विदर्भामध्ये 11 जूनपर्यंत आपल्याला मान्सून दाखल झालेला दिसेल. म्हणजेच की 11 जूनपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक पाऊस आपल्याला त्या ठिकाणी सक्रिय झालेला दिसेल आणि अतिशय मुसळधार पाऊस असेल आणि जून महिन्यामध्ये विशेषतः 107% पाऊस जो आहे तो स्कायमेटचा अंदाज आहे, भारतीय हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यामुळे जून महिन्यामध्ये अतिशय चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हीच होती आपली आजची अपडेट.
की नेमका मान्सून कुठपर्यंत आलेला आहे, पाऊस कशा प्रकारे सक्रिय झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, तर ही अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवली। तर हा व्हिडिओ, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा। आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीनच असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स, असेच नवनवीन हवामानाबाबतचे व्हिडिओज सर्वात आधी बघायला मिळतील। तर चला आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासोबत, एका नवीन हवामानाच्या अपडेटसोबत। तोपर्यंत मी इथंच थांबतो आहे। धन्यवाद।